नमस्कार मंडळी. सो आजचा पुनर्मिलापाचा दिवस आहे. आपल्या गणपती बाप्पाचा आज निघणार. सो आता आपली नित्यपूजा झालेली आहे. आता आपण नैवेद्य दाखवणार, आरती करून घेणार. आरती झाली की नंतर आपण मग परत दुपारी उत्तरपूजा करणार, मग परत आरती होणार आणि मग पहिलं गौरी पुनर्मिलाप होणार. पुनर्मिलाप म्हणजे परत आपण भेटणार लवकरात लवकर पुढच्या वर्षी. आणि नंतर मग आपला गणेश गणपती बाप्पाचा पुनर्मिलाप आहे. आपल्या नदीवरती आहे तिथे. आता गावातली पूर्ण मस्तपैकी एकदम भावकी गावकी आपले गावकरी सगळे एकत्र लाईनीमध्ये असे गणपती बाप्पाला घेऊन जातात. लाईनीमध्ये असे बसलेले असतात सगळे गणपती बाप्पा. आणि मग महाआरती होते आणि मग तिथून नंतर मग आपण पुनर्मिलाप करतो. आणि 6 दिवस फटाफट झाले, लगेच क्लिअर म्हणजे बोलतात ना एकदमच लगेच झाले पटकन. 6 दिवस कसे गेले कळलंच नाही कोणाला. असं असतं, आपण वर्षभर राहतो वाट पाहतो वर्षभराने. आपण खूप काही तयारी करतो, आपण खूप काही गोष्टी आपण ह्या करतो म्हणजे प्लॅनिंग करतो आपण. आणि ते 7 दिवस 5 दिवस 7 दिवस 11 दिवस म्हणा असे पटापट निघतात. हां हॅलो, तसे पटापट निघतात ते लगेच. तर असं सगळं आहे. तर मला जायचं तर आपलं वैभवडीला आईला जरा परत बरं वाटत नाही, चेकअप करून घ्यायला येतात. परवा निघायचं आहे शनिवारी मुंबईला. तर चला आजची दिनचर्या अशी साधी सिंपलच आहे. भात थोडा पोसवला आहे आता, तुम्हाला दाखवतो बघा तिकडे. आता आपण आलो निखिल्दा दगडे आणि निखिल्दा दगडचा गणपती बाप्पा. आणि मागचं जे ही फ्रेमिंग आहे ना, मागची डेकोरेशनची ती सध्या तू गेली इकडे गेली ना डेकोरेशनचं हे मागे. हे आपल्या सायातल्या आमच्या घरातला गणपती बाप्पा आहे. त्याची भजन इथेच होतं आपण. आणि हा आपला जुन्या घरातला रस्ता, आपला जुन्या घर समोर आहे. आणि आता आपण जुन्या घरात पाया पडून मग खाली उतरणार आपण आपल्या ह्या घरात. आतमध्ये गाडी येते नाही, पार्क करतो आहे, पार्क करतो आहे. हे आपलं जुना घर मागे सांगितल्याप्रमाणे. आणि आता आपण खाली वरती जाऊन पाया पडून जाऊ पहिला खाली. हां बा मी उतरतो पहिलं वळू आहे. हात पाहिजे हे आमचं जुनं घर. हे आपलं संजय काकाचा विलास काकाचं घर आणि आमचं घर म्हणजे आपलं घर. ते त्यांचं आपलं पहिलं घर इकडे एकच होतं, मातीचं पहिलं मातीचं घर. तर फोटो असेल तर मी कधीतरी पॅच करीन मिळाले तर असं सेपरेटली मी व्हिडिओ करेन तो फोटोंचा आठवणींचा म्हणजे मेमरीचा. ते पहिली 3 घरं एकत होते आमची, नंतर मग कालांतराने वेगवेगळी झाली. तर मग आम्ही खाली गेलो खालच्या साईडला पहिले 86 ना. हां 86 आम्ही पहिले खाली गेलो आणि काही वर्षानं नंतर मग काही वर्षांनी मग विलास काकांनी इकडे आले. आता आपण चाललो इकडे पण इकडे पण बोटिंग असतात. काय म्हणता काल मी तर बोललो पप्पा डायरेक्ट धावा धावत खाली बोललो डायरेक्ट डायरेक्ट घरात. आई एवढी पाठ चालते आमची. कोणाची आई आहे ती? 90 वर्षाची बाई एवढी व्यवस्थित. हो बाळात चलो आविलाच काका आमचा. इथे इथे पण पक्षी बरेच असतात, इकडे इथे असतात ना परसावत. हॅलो मी होय बाहेर चल आता. इथे आपण मग आपलं गणपती बाप्पा आहे. इथं आपलं पक्षीने केलेले मोदक आहेत आणि करंजी पण तिथेच केले. किती किती नैवेद्य आहे म्हणजे 21 आहे की किती? अजून उकडले अर्धे उकडले. चालू दे चालू दे. पक्षी आहे सोरा आहे बाळ्यात ते पण आहे सुंदर काकू पण आहे. सो आज काय तळण्याचे बोलत काकू. सो आता आपल्या बाप्पाला नैवेद्य अर्पण झालं आहे. पहिल्या दिवशी उकडे 21 मध्ये असतात गणेश चतुर्थी दिवशी आणि पुनर्मिलाप दिवशी 21 तळणीचे मोदक असतात. तर आपण आरती करू
आरती करून झाली की आपण पुन्हा उत्तरपूजा करू, पुनर्मिलापण आपण तयारी करणार. सो आता आपण शिदोरी बांधायला करत आहे गणपती बाप्पांची निघायची तयारी. असं त्याला काय काय लागतं, एक अगरबत्ती, एक अगरबत्ती पाहिजे, एक हळद पिंजर, धूप, अष्टगंध, कापूर आणि धान्य. धान्य का म्हणजे 12 शिदोऱ्या म्हणतात, 12 12 शिदोऱ्या असतात की 12 महिन्याचे 12 म्हणजे 12 शिदोऱ्या असतात. आणि म्हणजे कसं, गणपती बाप्पा जेव्हा गावी जाणार त्यांच्या घरी, तर 12 महिन्यासाठी त्यांना ते वर्षभरात येणार ना परत आपल्याकडे, तर मग त्यांना ते पूजा सामग्री, पूजा सामान आणि खाण्याचं सामान आपण त्यांना देतो, भूक लागली तर खायला असं म्हणून. तर आजी पहिली करायची आणि आई बनवते सगळं. आणि जास्वंदाची फुलं गणपती बाप्पाला आवडतात म्हणून. तर आपण ही शिदोरी केळीच्या पान बनतो. आता आपण डाळ भरली, इथे तांदूळ भरतो, तांदूळ भरतो. नाही असंच आहे ना, ते पानं गरम करतात, त्याचा कलर बदलला की समजत नाही कोणते कोणते सांगले. आणि मग तांदूळ, खोबरं, मला तर आजी एकत्र सगळं वाटायची असं वाटतं मला. मागच्या वर्षी पण केलं यामध्ये खोबरे, खोबरं बांधलं ना म्हणता काय, गुळ, गुळ बांधतोय यामध्ये काय, कुंकू, हळद, हळद, फुलं, नाही अगरबत्ती आणि अष्टगंध ते दुसऱ्या याच्यामध्ये, कापूर, धूप आणि मग दुर्वा आणि जास्वंद एकाच्यामध्ये. सॉरी, आपण काय काय बोललं, हळद, कुंकू, फुलं, अगरबत्ती आणि अष्टगंध. अष्टगंध कळी तर अख्खेच जातात. आपण काय करतो की याच्यामध्ये दुर्वा, कापूर, धूप, म्हणजे बांधायला जरा सोपं पडतं. आपण याच्यामध्ये धूप, कापूर, अगरबत्ती, अष्टगंध, हळद, कुंकू, डाळ, गुळ, जास्वंद, दुर्वा आणि हे पण ना, खोबरा, गुळ आणि डाळ आणि तांदूळ हे आपण 6 महिन्याचा तयार करणार. पुढे अजून 6 महिन्याचा करणार ना, पुढे आपण 1 वर्षाचा करतो ना 12 महिन्याचा. बाप्पा निघाले आता, आता आपण पुढच्या वर्षी भेटणार बाप्पांना. आपण इकडे फोटो सेशन चालू आहे, हे मॅचिंग मॅचिंग आहे, हे नारळ, ही सोरा, ही समय. आता सगळे ब्लॉग मध्ये येईल, ब्लॉग मध्ये झाली. आम्ही आता चाललो वाब्यात, होय ना, वाब्यात चाललो ना. अनुमानी चाललं का उपवास आहे का तुमचं?
नाही नाही हळूहळू हळू चल हळू चल हळू चल होय त्यांची वेगळी गाडी आमची वेगळी गाडी होय आपली वेगळी गाडी एकच होती परवा दिवशी हा आम्ही बाहेर गेलो असं काहीतरी म्हणजे ते काहीतरी बाहेर गेले असते काल आहे त्यांचा त्याशी सरपटून गेलो सरपटणार कोणा होय होय गेला आतमध्ये गेला माहित मी एवढा शेवटला बघितलं एवढं होतो शेवटचा पार्ट वैभवली डेपो आहे आता इनॉग्रेशन झालं वाटतं चालू झालंय आणि आपल्या भावाचं हे चायनीजचं दुकान आहे दुकान म्हणजे चायनीज आपल्या भावाचं आहे तरगा रोडलाच आहे भाऊ पण आहे तिकडे भाऊ पण आपला दुसरा भाऊ पण आहे आपल्या सगळ्या भावंड झाले तिकडे आपल्या तिकडे आम्ही ऑर्डर देऊन येते हा चायनीजचं दुकान आहे हे आपलं आयला वैभवाडी आणि आता बघाल ना आपण बघू ना तर आता एकदम वैभवडी तर थांबसून झाली आता पूर्ण आता बाप्पा निघाले तर एकदम शांत शांत झालं सगळं रे बाप्पा मोर्या रे मोर्या रे बाप्पा मोर्या रे लपून लपून खाता बघा फोटो काढता म्हणून फोटो काढता लपून खाता ती गेली आणून गेली आणून गेली लपून लपून खात फोटो काढता म्हणून काय ना काका हा रे हाय हाय कशी आहे चांगली आहे तिकडा नाही दर्शी तिकडा चालत ना गुड मॉर्निंग मंडळी काल बाप्पाचा पुनर्मिलाप झाला आहे आणि आता सगळी बांधाबांध करायची आता परत बॅक टू पावेलेल मन तर करत नाही मुंबईला जायचं ऑफिसला जायचं बट जावं लागणार आता बघूया आज पर्सनल कामाप्रमाणे ती पण करायची आहेत पंचायतीने जेवायला बोलवलं आहे चिकन खायला चिकन भाकरी तिच्याकडे जायचं आहे संध्याकाळी परत सगळी बांधा बांधा होते सकाळी शनिवारी मुंबई मी एक घेतला 5 कालच्या मुद्दा आपण खातात कसा टेस्टी